12च्या दरम्यान कर, आधी नको करू. मी ऑफिसात किती वाजता जायला नाही ते बरोबर नाही. रुपये न घेता तो महानवालो मला लावून दिला नाही फक्त आबा तू याच्या डोळ्याडोळ करायचं नाही माझ्या ठीक आहे. तरी काढतो. हा मध्ये चिरूक एक घेऊन तकडे दिले. पीस बघा मोठे करू. बस काय एवढे का अजून पातळ करू? हा सांग हो काय तर घे. व पैसे दिला ना त्यांच्यानी त्याने व तुपल्या पैसे दिल्या जा बघ. हा पैसे घे त्याच्याकडले तो थंय उभा माझ्याकडे ह्याला सुरमा हे ह्याला त्याने हलवा ह्याला तो बाई थंय हलवा कापता तो बाई पैसे देऊ ना म्हणसा. हो लोक असं करतात पैसे न देतात आता. हो पळान जातात त्या ओळखीचा म्हणून सोड धरूक गावात नाही तर कुठे जायचं.
असं सरळ जातात उठान घेऊन. कोलमी साफ कर ना. हे पाय गोयाच्याकडे. राहून दे. मोठी खाऊची या बारकी पोरं पण असतात ना, त्यांना दिवस लागला तर हा हा खाणार नाही. करून टाकतो. हो बरोबर. आम्ही डोक्याचं असंच करून देतो. कोणी एक भागता ना